Namaskar. I think we are live on Facebook. तेव्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते दीपस्तंभ चॅरिटेबल ट्रस्टच्या आजच्या या नॉलेज शेअरिंग सेशन मध्ये. आज आपण आय केअर आणि आय मेंटेनन्स किंवा आय डोनेशन यासारख्या महत्वाच्या विषयावर मार्गदर्शन घेणार आहोत आणि त्यासाठी खास ही आजची ऍक्टिव्हिटी आपण प्लॅन केलेली आहे. पण तत्पूर्वी दीपस्तंभ बद्दल अगदी थोडक्यात मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते. दर रविवारी 2 तास समाजोपयोगी काम करण्याची इच्छा किंवा एक उद्दिष्ट मनात घेऊन 13 वर्षापूर्वी सुरू झालेला दीपस्तंभचा प्रवास हा अजूनही अगदी अखंडित चालू आहे. मग त्यामध्ये अनेक वेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज या संस्थेमार्फत आम्ही घेत आलेलो आहोत. जसं की ट्रॅफिक अवेअरनेस ऍक्टिव्हिटी असतील, उपायांसारखे दान शिबिर असतील, इको फ्रेंडली सण कशा पद्धतीने साजरे करता येतील यासाठी इको पावित्र्य सारखे एक वेगळी ऍक्टिव्हिटी घेऊन आम्ही आलो होतो, किंवा ग्रामार्थन सारखे वेगळे मोठे प्रोजेक्ट्स देखील आम्ही एका वेगळ्या स्केलवरती स्टार्ट केलेले आहेत. आणि सगळ्यांचंच आवडतं म्हणजे उपायांसारखं दान शिबिर. म्हणजे साधारणतः तुम्हाला सगळ्यांनाच लक्षात आलं असेल की खूप वेगळ्या क्षेत्रामध्ये आजवर अनेक ऍक्टिव्हिटीज दीपस्तंभतर्फे घेतल्या गेलेल्या आहेत. आणि म्हणूनच 950हून अधिक ऍक्टिव्हिटीज आजपर्यंत दीपस्तंभने दर रविवारी राबवल्या आहेत. आणि हे सांगताना खरंच आनंद होतो की अजून हा वटवृक्ष मोठा होत जातोय आणि त्याची व्याप्ती ही अधिक वाढतच जाते आहे. आणि ह्या सगळ्यांमध्ये, या सगळ्या ऍक्टिव्हिटीज मध्ये तुम्ही सगळे सहभागी होत आहात ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि आजचीच त्यामधला एक भाग म्हणजे आजची ही नॉलेज शेअरिंग ऍक्टिव्हिटी. या आजच्या ऍक्टिव्हिटीसाठी खास आपण आमंत्रित केलेला आहे डॉक्टर रुजुता माचवे मॅडमना. डॉक्टर रुजुता माचवे मॅम ह्या MBBS आणि MS इन ऑफ्थॅल्मॉलॉजी असून वेलकम मॅम, वेलकम टू दिस सेशन. तर मॅमची अगदी थोडक्यात मी ओळख करून देते. डॉक्टर रुजुता मॅम या MBBS आहेत आणि MS इन ऑफ्थॅल्मॉलॉजी त्यांचं झालेलं आहे आणि कोथरूड येथील माचवे हॉस्पिटलच्या त्या डिरेक्टर देखील आहेत. पुणे युनिव्हर्सिटीच्या त्या गोल्ड मेडलिस्ट आहेत आणि BJ मेडिकल कॉलेज व AFMC कॉलेज सारख्या नामांकित कॉलेजच्या त्या माजी विद्यार्थिनी आहेत. माचवे हॉस्पिटल बरोबरच सध्या त्या डॉक्टर ताराबाई लिमये हॉस्पिटल आणि अथर्व नेत्रालय येथे कन्सल्टंट म्हणून देखील काम आणि जबाबदारी सांभाळत आहेत. याशिवाय पुणे ऑफ्थॅल्मॉलॉजी सोसायटीच्या त्या ऑनरेबल सेक्रेटरी म्हणून सगळ्या कामाच्या व्यापातून ही एक ऍडिशनल जबाबदारी देखील त्या खूप उत्तम रीतीने सांभाळत आहेत. तेव्हा अगदी योग्य आणि मी म्हणेन अनुभव संपन्न अशा मार्गदर्शक म्हणून आज ते आपल्या सेशन मध्ये आपल्याला लाभलेल्या आहेत. तेव्हा मी मॅमना रिक्वेस्ट करते की मी जास्त वेळ न घेता आजच्या सेशनला आणि आजच्या या आय केअर आणि आय डोनेशनच्या नॉलेज शेअरिंग सेशनला तुम्ही सुरुवात करावी. तत्पूर्वी मी अगदी एक छोटी रिक्वेस्ट सगळ्या प्रेक्षकांना करू इच्छिते की आजचं जे आपलं सेशन आहे त्यामध्ये आय केअर बद्दल एका भागामध्ये आपण माहिती सांगणार आहोत आणि दुसऱ्या भागामध्ये आय डोनेशन बद्दल मॅडम आपल्याला माहिती सांगणार. पण पहिल्या सत्राबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा तुमच्या मनात काही शंका असतील तर अगदी लगेच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता, जेणेकरून पहिल्या सत्रानंतर आपण त्या सगळ्या शंका किंवा तुमच्या मनातले प्रश्न मॅडमना विचारू आणि त्याची उत्तरं मॅडम कडून घेऊ शकू. तेव्हा अगदी तुमचे प्रश्न नक्की विचारा. तुमच्या मनात काहीही शंका असल्यास मॅडम आहेतच त्या शंकांचं निरसन करण्यासाठी. सो थँक्यू मॅम. आणि आजचं सेशन आपण चालू करूयात. Thank you, Deepastambha Charitable Trust, for inviting me and giving me this opportunity, though virtually, but to interact with people, and it's my pleasure.
So without further ado, I would start my presentation. Definitely, ma'am. Can you see the presentation? Is it visible? Yes, absolutely, ma'am. And I'm audible also? हो मॅम, हो आवाज येतोय आणि प्रेझेंटेशन व्यवस्थित दिसतंय. We can start. So once again, I thank Deepastamba Charitable Trust, and I'm really happy what kind of work you people are doing in all the respects. And thank you. In fact, we should thank the trusts like you who are really doing a very great job for all the common people. Thank you. Okay, so let's start with the presentation. Before I start the medical point of it, just have a look at this picture. And if you concentrate on the eyes for maybe 10 or 15 seconds, we'll just have a quick experiment. Concentrate on these eyes for 10 to 15 seconds. I'll wait till then. And once the time is over, just shift your vision on a nearby plane surface. Yeah, I hope everybody has done this. And what we can see is that when we concentrate here, there is a negative, negative image. And once we shift our vision, we find a very beautiful woman, isn't it? So this is called as optic illusion. And so many times we have under the illusion that all is going well, all is well in our body. But that is in fact an illusion and not the reality. So dear friends, here I am to talk to you about the annual maintenance contract. Usually you have heard this word annual maintenance contract for engines or for machines. But isn't it a human machinery going on 24/7 inside our body? So yes, that machinery also requires an annual maintenance contract. So this is the annual maintenance contract for your eyes only. So here I would like to tell you why you require this yearly and annual health checkup of the eye, even though you think that everything is going fine and well. Okay. So let's start the main presentation now. As you know that eyes are the jewels in our body. मराठीत जर बोलायचं झालं तर पंचेंद्रियांपैकी डोळे किंवा चक्षु नेत्र यांना अनन्यसाधारण महत्व आहे बाकीच्या इतर 4 इंद्रियांपेक्षा. There was a film, James Bond, you live only twice. But I don't think so. You live only once. And if you're going to live only once, your eyes have to be really working 100% 24/7. Okay. So eye is the most highly developed sense organ. आपल्या ब्रेन मध्ये जेवढी जागा डोळ्यांसाठी दिलेली आहे तेवढी जागा कुठल्याच पंचेंद्रियांपैकी कुठल्याच उरलेल्या 4 इंद्रियांसाठी दिलेली आहे. इनफॅक्ट 4 इंद्रिय मिळून जी इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते त्याच्यापेक्षा जास्त इन्फॉर्मेशन डोळ्यामुळे आपल्याला मिळते. म्हणूनच सगळ्यात मोठं इम्पॉर्टंट जे आहे इंद्रिय ते म्हणजे डोळा. Is it often called as eyes are the windows to the soul? Yes. But scientifically, they are the windows to the heart and the brain. Now you'll ask me how. So yes, the answer is ready for you. Eye is the only organ in the whole human body where the blood vessels can be directly visualized. Isn't it a wonder? So without any invasive procedure, आपल्याला कुठल्याही ऑर्गन मध्ये एखादे ब्लड वेसल्स व्हिज्युअलाइज करायचे असतील तर आपल्याला कुठली तरी इन्व्हेसिव्ह प्रोसिजर फॉलो करायला लागते. पण डोळ्यांचं तसं नाहीये. काही इन्स्ट्रुमेंट्स मधनं आपण डोळ्याच्या थ्रू डिरेक्टली आतल्या ब्लड वेसल्स बघू शकतो आणि त्याच्यामुळे फक्त डोळ्याची नाही तर बाकी बऱ्याच गोष्टींची इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते. जसं की डायबिटीस, हायपरटेन्शन, इन्क्रीज कोलेस्ट्रॉल हे केवळ डोळ्यामधल्या ब्लड वेसल्स बघून आपल्याला याचं निदान करता येतं किंवा त्याची सिव्हिरिटी डिसीजची आपल्याला कळू शकते. आणि सगळ्यात मोठी आश्चर्याची गोष्ट म्हणजे कधी कधी ब्रेन ट्युमर्स सुद्धा आम्ही डायग्नोज करतो. म्हणजे इनफॅक्ट कधी कधी आमच्याकडे येणारे पेशंट आम्ही न्यूरोलॉजिस्टकडे पाठवतो. दिस इज द इम्पॉर्टन्स ऑफ आय एक्झामिनेशन, रेग्युलर आय एक्झामिनेशन. You're going to ask me minimum 4 questions that why such examination is required annually, even though we feel that our eyes are okay, we are seeing everything and there is no problem with our eyes. So that is the first question, why? Second question is who all should undergo this test. The third is where exactly, and the fourth is how. Okay, so आपण एक एक प्रश्न one by one बघूया. First I'll come to why. Okay, so when we speak about why, I'll give you an interesting fact that 80% of visual impairment all over the world is avoidable.
So if it is avoidable, why not avoid it? Isn't it? Why have stress on our eyes? And it is scientifically proved that a clear and accurate vision improves the quality of life and psychological stability. तुम्हाला जर एखादं एक्झाम्पल द्यायचं झालं तर माझ्याकडे कधी कधी पेशंट येतात ज्यांना फारसं वाचता येत नाही, इलिटरेट असतात आणि त्यांना नीट सांगता पण कधी येत नसतं की नंबर कसा काढायचा. इट्स अ ग्रेट चॅलेंज फॉर अस समटाइम्स. पण आय सी टू इट दॅट द पेशंट सीज अप टू द लास्ट एंड. समटाइम्स पेशंट वैतागतात पण मी वैतागत नाही. व्हाय? बिकॉज वेन द पेशंट कम्स बॅक विथ अ न्यू विजन using glasses, you know, the satisfaction and the confidence on the पेशंटच्या चेहऱ्यावरचा जो कॉन्फिडन्स बघून आम्हाला जो रिवॉर्ड मिळतो ना, नथिंग टू बीट दॅट. सो 80% of visual impairment is avoidable, and yes, we try to avoid it. One more example is that there are lots of studies which are done on the cataract patients. म्हणजे कॅटरॅक्ट सर्जरी व्हायच्या आधी, म्हणजे कॅटरॅक्ट काढायच्या आधी आणि कॅटरॅक्ट काढल्यानंतर अशा 2 स्टडीज केलेल्या आहेत एकाच पेशंटमध्ये. सो जेव्हा कॅटरॅक्ट डोक्याला झालेला असतो डोळ्यामध्ये, तेव्हा त्यांची सायकोलॉजिकल कंडिशन, त्यांचा कॉन्फिडन्स, त्यांचे मूड मधले डिप्रेसिव्ह फेजेस, हे सगळं जेव्हा आम्ही स्टडी करतो तेव्हा आम्हाला इट्स लाईक अ मिरॅकल रिसर्च लाईक थिंग, की त्याच्यामध्ये इतकी तफावत असते की ऑपरेशन केल्या केल्या पेशंटचा मूड सुधारतो, त्याचा कॉन्फिडन्स वाढतो आणि दॅट पर्सनॅलिटी इज अ टोटल डिफरंट पर्सनॅलिटी. सो दिस इज द रिझन, बेसिक रिझन व्हाय. Just to have a perfect and clear vision, so we need to have an annual checkup. बऱ्याच वेळेला आपल्याला माहिती नसतं. As I told you, there is some illusion की all is well, but all is not well. So this is the answer of by why. It's not going forward. Yeah. So who should undergo these checkups? So there are different categories. The first important is refractive error. What is refractive error? ज्यांना चष्मा असतो. ओके. सेकंड म्हणजे जे लोक कॉम्प्युटर वर्क खूप करतात, जसे IT प्रोफेशनल, ज्यांना 24/7 म्हणा कितीतरी तास नुसतं ते कॉम्प्युटरवरच काम करतात. दिस इज द सेकंड कॅटेगरी. थर्ड इज कॉन्टॅक्ट लेन्स वेअरर्स, म्हणजे कॉन्टॅक्ट लेन्स घालतात त्यांना अॅन्युअल चेकअपची गरज असते. देन एज मोर दॅन 40. आय कम टू इच पॉइंट आफ्टर दिस. देन पीपल हू हॅव्हिंग सिस्टमिक डिसीजेस, म्हणजे डोळ्याचं नाही आहेत पण डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉइड असे डिसीजेस. आणि शेवटची कॅटेगरी म्हणजे ज्यांना डोळ्याचेच काही डिसीजेस आहेत. सो फर्स्ट कॅटेगरीमध्ये आपण बघू रिफ्रॅक्टिव्ह एरर्स. सो पीपल हू आर वेअरिंग ग्लासेस. तर ग्लासेस जेव्हा आपण घालतो तेव्हा बऱ्याच लोकांना वाटतं की एकदा चष्मा घातलाय म्हणजे काय 4-5 वर्षांनी चेक केलं तरी चालणार आहे, पण इट्स नॉट लाईक दॅट. एस्पेशली इन द पीपल हू आर हॅव्हिंग कॉम्प्युटर वर्क, द पॉवर चेंजेस क्वाईट फ्रिक्वेंटली. पूर्वी असं असायचं की 18 ते 20-21 वर्षापर्यंत पॉवर स्टेबल व्हायची, पण आता तसं होत नाही. कॉम्प्युटर्स आणि इतर गॅजेट्सचा इतका प्रकारे वाढलेला आहे, इतका प्रकारे उपयोग वाढलेला आहे की आपल्याला 30-35 पर्यंत पण चष्म्याचा नंबर वाढताना मी बघितलेला आहे. आता सेकंड कॅटेगरी म्हणजे ना खूप जास्त पॉवर आहे, एस्पेशली मायनस, ज्यांना -5, -6, -7च्या पुढे पॉवर आहे. त्यांनी का चेक करायचं? कारण नुसती त्यांची पॉवर वाढत नाही, त्या पॉवर वाढण्याबरोबर त्यांचा रेटिना डॅमेज होत असतो. सो दे नीड टू डू आय चेकअप 100%. आय वुड से एव्हरी 6 मंथली, नॉट annually. Okay, and sometimes they require frequent checkups, more than 6 months frequently. Okay. And the third category is low plus powers. हे एस्पेशली लहान मुलांमध्ये आढळून येतं की प्लस पॉवर असते आणि जसं डोळा वाढतो तशी ती पॉवर प्लस पासून मायनस कडे जात राहते. सो एक असा पॉइंट येतो जेव्हा प्लस पॉवर 0 होते आणि पेरेंट्सला वाटतं की आता याची पॉवर गेली, आता काही चष्मा चेक करायची गरज नाही. देन दिस चिल्ड्रन कम टू अस आफ्टर 4-5 years विथ अ ह्यूज मायनस पॉवर. सो ज्या लहान मुलांची पॉवर प्लस आहे त्यांच्या पेरेंट्स सतर्क राहणं गरजेचं आहे की काही दिवसांनी 0 पॉवरची निगेटिव्हिटीकडे म्हणजे मायनस पॉवर जाणार आहे. सो 6 मंथली चेकअप लहान मुलांमध्ये आवश्यक आहे. येस, कॉम्प्युटर वर्क हा इट सेल्फ इज अ डिफरंट सब्जेक्ट. सो याच्यावर आपण एक वेगळं सेशन घेऊ शकतो. पण जस्ट इन शॉर्ट इफ आय कॅन टेल यू, देर इज अ सिंड्रोम कॉल्ड एज कॉम्प्युटर विजन सिंड्रोम. त्याच्यामध्ये बरेच प्रकार असतात. आय विल नॉट गो इन द डिटेल्स, पण मेन रूल त्याच्यामध्ये काय आहे, एव्हरीबडी मस्ट बी नोईंग. बट जस्ट टू हायलाइट द रूल, 20-20-20 रूल. तर हा काय रूल आहे की जेव्हा आपण कॉम्प्युटरवर सतत काम करत असतो तेव्हा दर 20 सेकंड्सनी आपण 20 फीट डिस्टन्सवर म्हणजे लांब असं 20 सेकंड्स पाहावं, म्हणजे डोळे रिलॅक्स होतात. दुसरी गोष्ट, फ्रिक्वेंट ब्लिंकिंग करायला पाहिजे, कारण जेव्हा आपण कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर स्टेअर करतो तेव्हा ड्रायनेस येतो डोळ्याला आपल्याला. सो फ्रिक्वेंट ब्लिंकिंग इज इम्पॉर्टंट. And with the advice from the ophthalmologist, you can use lubricating drops if they are required. The third category is contact lens wearers.
युजली कॉन्टॅक्ट लेन्स वेअरर्स हे असतात त्यांना जास्त नंबर असतो म्हणूनच ते कॉन्टॅक्ट लेन्स घालत असतात, चष्म्याचा त्रास नको म्हणून मोस्ट ऑफ द टाइम्स. सो त्यांच्यामध्ये काय गरजेचं असतं, ऍज आय टोल्ड यू, जेव्हा मायनस नंबर जास्त असतो तेव्हा रेटिना वीक असतो. सो अलॉंग विथ द कॉन्टॅक्ट लेन्स मेजरमेंट रेटिनाचं चेकिंग खूप इम्पॉर्टंट असतं. लोक काय करतात, कॉन्टॅक्ट लेन्सचा एक नंबर मिळाला की ऑप्टिशियनकडे जातात, कॉन्टॅक्ट लेन्सेस करून घेतात. they go on changing their lenses from the optician and they never turn out to the ophthalmologist. त्याच्यामुळे रेटिनाचा जर चेंजेस असेल तर त्याच्यामुळे ब्लाइंडनेस सुद्धा येऊ शकतो. आणि सेकंड थिंग म्हणजे कॉन्टॅक्ट लेन्स जे लोक घालतात त्यांच्या आयलिड्सला कॉन्टॅक्ट लेन्समुळे काही अलर्जिक रिॲक्शन्स येऊ शकतात. सो वी ऑलवेज नीड टू चेक द इनर साइड ऑफ द आयलिड्स द पीपल आर वेअरिंग कॉन्टॅक्ट लेन्सेस. सो कॉन्टॅक्ट लेन्स वेअरर मध्ये हे कायम लक्षात ठेवा की फ्रिक्वेंट आय चेकअप इज व्हेरी व्हेरी मॅन्डेटरी. ओके. नंबर फोर्थ कॅटेगरी, एज मोर दॅन 40 इयर्स, ज्याला आपण म्हणतो 40 आली. 40 आली म्हणजेच काय की आपल्याला जवळचा चष्मा लागतो. सो मेनी अ टाइम्स 40s मध्ये लोक असले की जवळचा चष्मा लागतो. बट मेनी अ टाइम्स पीपल थिंक दॅट वी कॅन सी एव्हरीथिंग, दॅट वाय गो टू अ डॉक्टर, वाय गो टू अन आय स्पेशलिस्ट. पण बरेच वेळा आम्ही असं ऑब्झर्व केलेलं आहे की 40 किंवा मॅक्झिमम 42च्या पुढे थोडाफार नंबर लागलेलाच असतो जवळचा, पण डोळ्याच्या मसल्सला थोडा स्ट्रेन देऊन लोक बघत असतात. अँड देन इट टर्न्स इनटू आय एक, हेड एक अँड सो मेनी अदर आय कंप्लेंट्स. सो 40 उलटून गेली की तर तुम्ही जायलाच पाहिजे डोळ्याच्या डॉक्टरकडे. दुसरी गोष्ट अशी असते की इंट्राऑक्युलर प्रेशर, म्हणजे ज्याला आपण ग्लॉकोमा किंवा काचबिंदू म्हणतो, ज्यात आपलं इंट्राऑक्युलर प्रेशर वाढतं, हे चान्सेस 40च्या नंतर जास्त असतात. त्याच्यामुळे नुसतं आपण डोळ्याचा चष्म्याचा नंबर चेक करत नाही तर डोळ्याचं प्रेशर पण दरवेळेला चेक करतो. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट इन पीपल मोर दॅन 40 इयर्स ऑफ एज. आणि पेरिमेनोपॉझल वुमेन मध्ये ड्रायनेस खूप फ्रिक्वेंट असतो, म्हणून या 3 कारणासाठी 40च्या पुढे आय एक्झामिनेशन करणं गरजेचं आहे. This is one more optical illusion. I'm really fascinated by these optical illusions. So if you can see here, असं वाटतं की वेड्यावाकड्या काठ्या ठेवलेल्या आहेत. ओके. पण इफ यू ऑब्झर्व इट व्हेरी व्हेरी क्लिअरली, ऑल द लाईन्स आर पॅरलल अँड व्हेरी स्ट्रेट. म्हणजे काय, जसं दिसतं तसं नसतं. आणि एक्झॅक्टली व्हॉट हॅपन्स इन आर आईज, दिसतं तसं नसतं. देर आर सो मेनी थिंग्स टेकिंग प्लेस इन द आय. इवन दो आय इज अ व्हेरी स्मॉल ऑर्गन, देर आर सो मेनी complicated things going on 24/7 and you need to have a checkup. ओके. तर हे झाले आपण पाहिले की ज्यांच्यामध्ये बाकी काही आजार नाही आहेत पण डोळ्याचा चेकअप करायला पाहिजे. आता ज्यांच्यामध्ये आजार आहेत त्यांनी तर हा चेकअप करणं खूप जास्त गरजेचं आहे. जसं की डायबिटीस. डायबिटीस मध्ये काय असतं, डोळ्याच्या ब्लड कॅपिलरीज अफेक्ट झालेल्या असतात. एवढंच नाही तर द लॉंगर द ड्युरेशन ऑफ डायबिटीस, इन स्पाइट ऑफ गुड ब्लड शुगर कंट्रोल, द रेटिना गेट्स अफेक्टेड. म्हणजे तुम्हाला वाटलं की ब्लड शुगर छान आहे माझी, किती वर्ष, 30 वर्ष झाली, 40 वर्ष, HbA1c परफेक्ट, ब्लड शुगर फास्टिंग पीपी परफेक्ट, बट दॅट इज नॉट द केस. तुमचं ड्युरेशन ऑफ डायबिटीस वाढलं 20 वर्ष, 30 वर्ष, की युअर आय इज बाउंड टू गेट अफेक्टेड, कम व्हॉट मे. ओके. अँड द थिंग इज दॅट विजन इज नॉट अफेक्टेड इन द अर्ली स्टेजेस. त्याच्यामुळे लोकांना वाटतं की मला काहीच प्रॉब्लेम नाही आणि ऑल द प्रॉब्लेम्स हॅव ऑलरेडी स्टार्टेड सिन्स एजेस. आणि मग एकदम डोळ्यात हिमरेज होणं म्हणजे रक्तस्राव होणं, ब्लाइंडनेस येणं, अशा गोष्टी होऊ शकतात. आय कम्प्रेस मे बी प्रेझेंट at very early stage, a very late stage, where it can lead to irreversible decrease in vision and blindness. आणि मग त्याच्यानंतर लेझर करा, ऑपरेशन करा, ते क्युअर होत नाही. सो when to visit the eye surgeon? If you are having repeated eye infections, frequent change of glasses, you should first check your blood sugar, and if you find that the blood sugar is high, immediately go to the eye specialist. Then second thing is, as soon as you are diagnosed as diabetes, maybe by your physician, you need to have a baseline checkup of eye. Okay. Third thing is, each year, even if the blood sugar is normal and there is no eye damage, you need to go to your eye specialist and check at least once in a year. And more frequently, if you are already having some kind of diabetic disease inside your eye. त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्टी काय असतात, तुमच्याकडे जर फॅमिली हिस्ट्री ऑफ डायबिटीस असेल तर इज फार द मोर इम्पॉर्टंट टू हॅव अन आय चेकअप. सेकंड थिंग इज ओबेसिटी, म्हणजे स्थूलपण, किंवा तुम्ही स्मोक करत असाल तर हे अगदीच इम्पॉर्टंट आहे की तुम्ही स्पेशलिस्टकडे जा आणि आय चेकअप करून घ्या. कमिंग टू द ऑक्युलर डिसीज, ग्लॉकोमा, ॲज आय टोल्ड यू, ग्लॉकोमा किंवा काचबिंदू इट्स अ सायलेंट किलर ऑफ विजन. वाय इज इट कॉल्ड अ सायलेंट किलर ऑफ विजन? कारण जेव्हा तुम्ही समोर बघता तेव्हा तुम्हाला एकदम क्लिअर दिसतं अप टू द लास्ट लाईन, अँड यू फील दॅट एव्हरीथिंग इज परफेक्ट अँड फाईन. पण तसं नसतं. या डिसीज मध्ये काय होतं, फील्ड ऑफ विजन डिक्रीज होतं. व्हॉट इज फील्ड ऑफ विजन?
तुमचा दृष्टीचा आवाका जेव्हा तुम्ही समोर बघता तर तुमचा आजूबाजूच्या दृष्टीचा आवाका जो असतो त्याला म्हणतात फील्ड ऑफ विजन. ते हळूहळू हळूहळू कमी होतं आणि अशी एक स्टेज येते ज्याच्यामध्ये तुम्हाला ट्युब्युलर विजन म्हणजे फक्त ट्यूब मधनं बघितल्यासारखी तुमची विजन होते. आजूबाजूचं तुम्हाला काहीही दिसत नाही आणि त्याच्यानंतर टोटल ब्लॅकआउट होतो. आणि याच्यामध्ये बेसिकली रेटिनल नर्व फायबर्स म्हणजे मज्जारज्जू जे असतात ना ब्रेनचे आलेले ते डोळ्यामध्ये किंवा डोळ्यामधनं ब्रेनमध्ये गेले तुम्ही म्हणू शकाल. Those retinal nerve fibers are damaged, and as we all know, once the nerve fibers are damaged, the damage is irreversible. The nerve fibers cannot be replaced. So glaucoma किंवा काचबिंदू हा फार महत्वाचा डिसीज आहे जो डायग्नोज डोळ्याचे डॉक्टरच करू शकतात. ओके. So it's far more important to do annual eye checkup, especially if your age is more than 40, as I already told, and if you're having a family history of glaucoma. ज्यांना फॅमिली हिस्ट्री असेल त्यांच्यामध्ये जास्त ते दिसून येतं. And if glaucoma is diagnosed, you have to have an eye checkup every 6 monthly and more frequently if it is in advanced stage. Okay. आणि बाकीचे डिसीज म्हणजे हायपरटेन्शन, थायरॉइड याच्यामध्ये तुम्हाला डोळ्याचं अफेक्शन पण जाणून येतं. सो तुम्हाला हायपरटेन्शन किंवा थायरॉइड असेल तर तुम्ही डोळ्याचं चेकिंग करणं पण आवश्यक आहे. सो द नेक्स्ट क्वेश्चन कम्स इज वेअर डू आय हॅव अ चेकअप, ऑप्टिशियन और आय सर्जन? So I would say, obviously, I would say there is a complete no to the only optician. Why? Because the optician is the person who dispenses glasses. He is not an eye surgeon. He is not a doctor even. Okay. And as I told you, we don't just check glasses. We check your intraocular pressure. We check your retina. We check the whole eye, including the lids and the inner parts. So there is a complete no to optician, just the optician checkup. And you have to have a checkup with the eye surgeon. 100%. So how is it done? So basic मी तुम्हाला सांगते, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी कधी ना कधी त्या डोळ्याच्या डॉक्टरकडे जाऊन चेकअप केलेलंच असेल, पण जस्ट टू हॅव अ रफ आउटलाईन की आम्ही काय करतो. सो वी हॅव टू टेक अ डिटेल मेडिकल हिस्ट्री. तुम्हाला कुठली औषधं चालू आहेत, काय तुम्हाला डिसीजेस आहेत, तुमच्या फॅमिलीमधले कुठले आजार आहेत, डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉइड यासारखे आजार आहेत किंवा डोळ्याचे आजार आहेत, हे सगळं आधी आम्हाला हिस्ट्री घ्यायला लागते. मग आम्ही तुमची विजन चेक करतो. तुम्हाला किती दिसते, दॅट इज कॉल्ड एज व्हिज्युअल ॲक्युटी. As you can see in this picture, you must have seen that vision chart and everything. So that is called as visual acuity. Then comes the refraction. So refraction म्हणजे चष्म्याचा नंबर. As you can see a machine here which is called as auto refractometer. आजकाल सगळं ऑटोमॅटिक झालेलं आहे. आणि जेव्हा मी प्रॅक्टिस सुरू केली खूप वर्षांपूर्वी, एक 20 वर्ष झाली असतील, that time people used to ask me, मॅडम तुमच्याकडे ते कॉम्प्युटराइज मशीन आहे का, त्याच्यावरच आम्हाला चेक करायचं. So now it has become a routine. Without this machine, we cannot operate. We have got so used to it that this machine is a must in an eye OPD. Okay, so this is called as refraction or visual spectacle checkup. Then we have a checkup through a microscope, which is called as slit lamp. And through this biomicroscope, we check the internal and external parts of the eye. As you can see here, slit lamp examination. There's a machine. So these two machines, or you can say all these four machines, form a very integral part of any eye OPD. Now, third comes applanation tonometer. It's a kind of way is one of them. So this checks your intraocular pressure to see whether you are having glaucoma, काचबिंदू. And then comes the retinal examination. Okay. So हे सगळं मी सांगितलं आपल्याला काय काय बेसिक करायला लागतं. So how? The answer is this. ही सगळी झाली बेसिक आय एक्झामिनेशन. There is one category which is very difficult to treat or in fact very difficult to diagnose. Many a times patients come to us saying ki माझ्या डोळ्याला हे होतं ते होतं ते होतं. So we label it as general vague complaints. So it is a terminology in medical field, GVC, म्हणजे काय, काहीच होत नाहीये पण सगळं होतंय. Okay, so in case of such patients we have to diagnose them. यांना स्ट्रेस आहे. And once we do counseling to remove the stress, the eyes come back to normal. And it's a kind of a vicious circle. म्हणजे काय होतं, स्ट्रेसमुळे कमी दिसतं, कमी दिसल्यामुळे स्ट्रेस, आणि स्ट्रेस आला की परत विजन कमी, असं सगळं ते विशियस सर्कल चालू राहतं. सो यू हॅव टू सॉल्व दिस पझल की नक्की प्रॉब्लेम काय आहे, डोळ्यामध्ये का डोक्यामध्ये. सो आय थिंक इट्स स्ट्रेस. सो दिस इज our diagnosis, not the patient's. Patient doesn't know that this is because of the stress. So this forms a very integral part of our counseling. So असं वाटतं की डोळ्याच्या डॉक्टरांना काउन्सिलिंगची काही गरज नसते. It's not there. It's not like that. We do a lot of counseling to our patients. तर हे कशामुळे असतं, स्ट्रेसमुळे डोळ्यावर का परिणाम होतो.
थोडक्यात मी याचं रिझन सांगते. जेव्हा स्ट्रेस असतो तेव्हा स्ट्रेस हॉर्मोन्स आणि फाईट अँड फ्लाईट हॉर्मोन्स हे मे बी कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये सायन्सच्या लोकांनी बऱ्याच वेळा शिकलेलं असेल. त्याच्यामुळे काय होतं की डोळ्यामधलं ब्लड सर्क्युलेशन कमी होतं. ओके. आणि बऱ्याच वेळेला डोळ्याची प्युपिल जी बाहुली असते जी डायलेट होते त्याच्यामुळे डोळ्याला कमी दिसतं. Once your counseling is done and the patient is okay, all the stress reduces and the vision is perfect and the patient is fine. All is well, all becomes well. So stress and vision loss या एकमेकांमध्ये खूप महत्वाचं रिलेशन आहे आणि हे लोकांनी ओळखायला पाहिजे. बरेच वेळेला लोकांना वाटतं की काही सांगतायत, सगळं दिसतंय, सगळं वाचतायत, टीव्ही बघतायत, पण काय प्रॉब्लेम आहे? सो अशा वेळी त्यांना निग्लेक्ट न करता डोळ्याच्या डॉक्टरांकडे आणणं फार गरजेचं आहे. आता अजून काही महत्वाच्या गोष्टी एक्झामिनेशन बद्दल मी नाही सांगत आहे, पण जे काही लोकांना सांगावंसं वाटतंय मला आवर्जून, त्याच्यापैकी ह्या 2 गोष्टी आहेत, की साइड इफेक्ट्स ऑफ यूज ऑफ ओव्हर द काउंटर आय ड्रॉप्स. आता व्हॉट आर ओव्हर द काउंटर आय ड्रॉप्स? जे आपल्याला केमिस्टकडे गेल्यावर आपण मागतो आणि आपल्याला मिळतात. त्याला प्रिस्क्रिप्शनची गरज नसते. असे जे ड्रॉप्स असतात त्याला ओव्हर द काउंटर आय ड्रॉप्स म्हणतात. आणि बरेच वेळेला हे अँटिबायोटिक ड्रॉप्स असतात आणि स्टेरॉइड ड्रॉप्स असतात. अँटिबायोटिक ड्रॉप्स किंवा डोळा चिकटतोय बाबा, लाल होतोय, हे घे ड्रॉप आपण वापरतो. बरं वाटलं की दिवसेंदिवस वापरत असतो. नेक्स्ट टाइम असं झालं की परत आपण तेच वापरतो. हे न कळता की आपल्याला खरंच इन्फेक्शन आहे का नाही इन्फेक्शन आहे, हे न कळता आपण नेक्स्ट टाइम असं झालं की परत तेच वापरतो. सो व्हाय अँटिबायोटिक्स ड्रॉप आय ड्रॉप्स आर नॉट टू बी युज्ड ओव्हर द काउंटर का? कारण अँटिबायोटिक ड्रॉप्स अननेसेसरी जर वापरले तर वेगळ्या प्रकारची डोळ्याची इन्फेक्शन होऊ शकतात आणि त्या अँटिबायोटिक ड्रॉप्सला रेझिस्टन्स होतो. म्हणजे काय होतं की नेक्स्ट टाइम जर त्याच जंतूमुळे संसर्ग झाला तर त्या अँटिबायोटिकचा उपयोग होत नाही आणि आपल्याला हायर आणि हायर अँटिबायोटिक्स घ्यायला. सो अँटिबायोटिक आय ड्रॉप सुद्धा डायरेक्ट केमिस्टकडे जाऊन अजिबात घेऊ नका. त्याचा पुढे तुमच्याच डोळ्याला आणि इतर बाकीच्यांच्या डोळ्याला पण त्रास होऊ शकतो आणि ते औषध मग निकामी ठरतं त्या जंतूसाठी. ओके. अँड सेकंड इम्पॉर्टंट इज स्टेरॉइड आय ड्रॉप्स. So steroid eye drops is the worst eye drop to be prescribed or to be taken over the counter. त्याचे खूप साइड इफेक्ट्स आहेत. जर तुम्ही सारखेच ते ड्रॉप्स चालू ठेवले तर त्याच्यामुळे कॅटरॅक्ट होऊ शकतो, ग्लॉकोमा होऊ शकतो आणि बऱ्याच प्रकारात वेगवेगळ्या प्रकारे डोळ्याचा अपाय होऊ शकतो आणि मग बऱ्याच वेळेला असं होतं की त्याच्यामधनं इरिव्हर्सिबल डॅमेज होतो आणि मग आम्ही काहीच करू शकत नाही. सो स्टेरॉइड आय ड्रॉप्सचं काय असतं की पटकन इफेक्ट येतो. सो पेशंट्स आर व्हेरी हॅपी. But please, for that matter, any eye drop you want to put, please go to the eye surgeon. Let the eye surgeon prescribe the eye drop. Then only you use it. That is my sincere request to everybody. आता one more optical illusion. I told you, I am just fascinated by these optical illusions. So हे मागची बॅकग्राऊंड कशी हलते बघताय तुम्ही? Similarly, the body clock is ticking 24/7 and we cannot escape that. And hence, when you cut your birthday cake, you cut it only and only after, yes, your aims is done. That is, your annual eye checkup is done. Thank you so much. थँक्यू सो मच मॅम. खूपच इन्फॉर्मेटिव्ह सेशन होतं आणि खूप नवीन माहिती यातून सगळ्यांनाच आय थिंक कळाली आहे. कारण मला वाटतं स्ट्रेस आणि विजन लॉस याचं जे कनेक्शन होतं तर ते खरंच नव्या पद्धतीने समोर आलं. कारण खूप लोकांना म्हणजे मला देखील हे नव्यानेच आज कळलंय आणि खूप लोकांना ते नव्याने कळलं. स्ट्रेस परिणाम हा इतर अवयवांवर होतो तसाच डोळ्यांवर देखील होतो. त्यामुळे त्याकडे बारीक लक्ष सगळ्यांनीच दिलं पाहिजे हे यातून नक्कीच समोर आलंय. किंवा काळजी कशी घ्यावी, कुठल्या पद्धतीने घ्यावी आणि अॅन्युअल मेंटेनन्स हा कसा करावा ह्याची खूप छान माहिती मिळाली आहे. आणि हा फर्स्ट पार्ट आपल्या आजच्या सेशनचा खूपच उपयुक्त आणि युजफुल होता. मला वाटतं आपल्याला आलेल्या कमेंट्स ज्या आहेत त्या पण सगळ्या हेच सांगतायत. 1-2 प्रश्न आहेत मॅम, तेवढे फक्त मी विचारते म्हणजे मग आपण आय डोनेशन कडे पुढे वाटचाल करू शकू. सो एक प्रश्न जो खूप कॉमनली विचारला जातो आणि आजकाल वर्क फ्रॉम होम मुळे यूज ऑफ कम्प्युटर आणि लॅपटॉप खूप वाढलंय, तर ड्राय आईज हा एक खूप कॉमन प्रॉब्लेम दिसून येतोय. तर ते घरच्या घरी कसं ट्रीट करता येतील ड्राय आईजचा जो कन्सर्न आहे तो? ओके.
सो बेसिकली मी ते थोडक्यात घेतलं कारण आय टोल्ड इट इटसेल्फ इज अ सेपरेट थिंग. सो कॉम्प्युटरमध्ये बेसिकली दोन गोष्टी असतात. एक म्हणजे तुम्ही स्क्रीनवर स्टेअर करता, त्याच्यामुळे तुमच्या डोळ्याची ब्लिंकिंग ची ऍक्टिव्हिटी कमी होते. सो वाय द आईज आर केप्ट, वाय द आईज डोंट बिकम ड्राय. तुम्ही जेव्हा डोळ्यांची उघडझाप करता तेव्हा टिअरचं रिसर्फेसिंग होतं आणि तुमचे डोळे ओले राहतात. का? कारण तुमचे अश्रू डोळ्यावरनं वर खाली केले जातात. जेव्हा तुम्ही कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर बघता तेव्हा तुम्ही डोळ्याची हालचालच करत नाही. यू जस्ट कीप ऑन स्टेअरिंग टुवर्ड्स युअर स्क्रीन, म्हणून ड्राय होतात. सेकंड म्हणजे तुम्ही एसी लावून जर बसत असाल तर त्या एसी मुळे पण डोळे ड्राय होतात. तर यासाठी काय करायचं, ड्रायनेस बरोबर मी अजूनही एक गोष्ट सांगते की डोळ्याचा फटीग होतो कारण तुम्ही कमी डिस्टन्सवर सारखं बघत असता. सो देर आर 4 गोल्डन रूल्स. पहिला म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं 20-20-20 की दर 20 सेकंड्सनी 20 फीट म्हणजे डिस्टंट ऑब्जेक्टवर बघायचं फॉर 20 सेकंड्स सो दॅट युअर विजन इज रिलॅक्स्ड. फर्स्ट थिंग, त्याच्यामुळे फटीग होत नाही. सेकंड ड्रायनेस साठी आहे की तुम्ही ब्लिंक करा, म्हणजे सांगते ना फ्रिक्वेंटली ब्लिंक करा. जस्ट कीप इट इन युअर माइंड दॅट यू हॅव टू ब्लिंक अँड देन यू ब्लिंक. ओके, वन्स यू ब्लिंक द टिअर रिसर्फेसिंग टेक्स प्लेस अँड देन युअर आईज डोंट बिकम ड्राय. हे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फ्रिक्वेंट आय वॉश करू शकता, आय कप घेऊ शकता किंवा सरळ बेसिनवर जाऊन तुम्ही ओंजळीमध्ये पाणी घेऊन पूर्ण डोळे बुडून त्याच्यामध्ये डोळ्याची उघडझाप करा, म्हणजे तुमचे डोळे कोरडे होणार नाहीत. असं करून जर प्रॉब्लेम झाला तर तुमचे आय स्पेशलिस्ट तुम्हाला जे सजेस्ट केले असेल लुब्रिकेटिंग ड्रॉप ते तुम्ही घेऊ शकता. पण शक्यतो ड्रॉप्स घालू नका. या दोन गोष्टींनी जर होत असेल तर मग ड्रॉप घालायची गरज नाही. पण जर तरीही सिव्हिरिटी ड्रायनेसची असेल तर मग तुम्ही तुमच्या आय स्पेशलिस्टला कन्सल्ट करू शकता. दुसरी गोष्ट, तुमचे जेव्हा ग्लासेस असतात तेव्हा त्या ग्लासेसवर तुम्ही अँटी ग्लेअर स्क्रीन लावून घेतलात की त्याच्यामुळे सुद्धा थोडासा स्ट्रेस कमी राईट राईट. आणि लहान मुलांना आजकाल म्हणजे आता शाळा पण ऑनलाईन चालू आहे, तर त्यांना देखील येस. मोबाईल द्यावाच लागतो कितीही नाही म्हटला तरी. And you cannot ask him to go and play also. That is the problem. ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली, हा एक मोठा कन्सर्न झालाय. तर लहान मुलांसाठी काही विशेष काळजी तुम्ही सजेस्ट करू शकाल का? आता बेसिकली काय असतं, लहान मुलांना 2 ते 4 तासापेक्षा जास्त शाळा नसते फ्रँकली स्पीकिंग, आणि मध्ये मध्ये ब्रेक्स पण असतात. पण प्रॉब्लेम काय असतो हे मला लक्षात आलंय की दे कीप ऑन प्लेइंग. वन्स दे गेट अ गॅझेट दे कीप ऑन प्लेइंग. दॅट इज द मेन प्रॉब्लेम ऑनलाईन स्कूल पेक्षा सुद्धा. सो एव्हरी हाफ अन आवर जस्ट गिव्ह देम अ ब्रेक, अँड इफ पॉसिबल मोबाईलच्या ऐवजी तुम्ही मोठ्या स्क्रीनवर त्यांना ऑनलाईन स्कूलला बसवा. आणि मोबाईलमध्ये खूप छोटं छोटं बघायला लागतं, त्याच्यामुळे डोळ्याचा त्रास वाढतो. आणि वेनेवर पॉसिबल बाहेर जाता येत नसेल तर डोळ्याचे एक्सरसाइजेस करू दे, जेणेकरून डोळे रिलॅक्स राहतील. आणि मोबाईल टोटली बंद करा. ऑनलाईन स्कूल ऑलरेडी 2 to 4 hours आहे आणि दॅट मच इज सफिशियंट फॉर द आईज टू गेट स्ट्रेन. त्याच्या व्यतिरिक्त जो गॅजेटचा आपला वापर आहे तो टोटली बंद करा. त्यांना वेगळं वेगळं काहीतरी, यू हॅव टू कीप देम बिझी विथ समथिंग एल्स. दॅट इज व्हेरी डिफिकल्ट बट देन यू हॅव टू डू दॅट. कारण या लॉकडाऊन मध्ये लहान मुलांचे नंबर इतके पटपट वाढलेले आहेत, खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. सो डोळ्याचे एक्सरसाइज करणं हे गरजेचं आहे. सिम्पल सिम्पल एक्सरसाइजेस की सरळ बघून तुम्ही सगळ्या डिरेक्शन्सला डोळे फिरा, म्हणजे राईट, लेफ्ट, स्लोली अप, डाऊन, देन ऑल द ऑब्लिक डिरेक्शन्स, देन वेट फॉर अ सेकंड, देन गो क्लॉकवाईज, देन गो अँटी क्लॉकवाईज. सिमिलर kind of exercises you can ask them to do. And first thing is change from mobile to computer, a big screen. That also helps. Absolutely. So much, ma'am, for these wonderful answers. आणि आय एम शुअर खूप जणांना ह्या उत्तरातून सजेशन्स मिळणार आहेत की कशी काळजी आपल्या डोळ्यांची घेता येईल. सो आय थिंक अजून तरी एवढेच प्रश्न होते. सो वी कॅन प्रोसीड फॉर आय डोनेशन इन्फॉर्मेशन, जी आजकाल खूप जणांना माहिती असतं पण करेक्ट माहिती ही खूप कमी जणांना असते. त्यामुळे आपण आज आय डोनेशन बद्दल बोलून सगळ्यांना ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात. सो यू मॅम.
ओके. सध्या नॅशनल आय डोनेशन फोर्टनाईट चालू आहे आणि आमच्या संस्थेतर्फे पुणे ऑप्थॅल्मॉलॉजिकल सोसायटीच्या संस्थेतर्फे आताच आमचं सकाळी सोशल अवेअरनेस प्रोग्राम म्हणून एक वॉक झाला, जिथे आम्ही सारसबागेच्या जवळच्या परिसरामध्ये आय डोनेशनचे स्लोगन्स आणि त्याचं महत्व सांगणारे बॅनर्स घेऊन गेलो होतो आणि लोकांना आम्ही मास्क वाटले, ज्याच्यावर लिहिलं होतं नेत्रदान श्रेष्ठदान. आज सकाळीच आम्ही तो कार्यक्रम करून आलेलो आहे. सो ॲज वी ऑल नो दॅट वी आर बॉर्न विथ द ॲबिलिटी टू चेंज समवन्स लाईफ by doing eye donation and so many other organ donations also. तर हे बेसिक स्ट्रक्चर मी डोळ्याचं दाखवते का हे कळण्यासाठी की डोळा कसा असतो. तर तुम्ही जे पुढे बघा, सगळ्यात पुढचा जो भाग आहे कॉर्निया असं तुम्हाला दिसते, दॅट इज बुबुळ. म्हणजे आय डोनेशन मध्ये जो भाग प्रामुख्याने वापरला जातो, बाकी सगळा डोळा वापरला जात नाही, ते मी पुढे सांगेन तुम्हाला. सो कॉर्निया हा जो सगळ्यात पुढचा पारदर्शक भाग आहे, तोच फक्त दात्याचा वापरला जातो नेत्ररोपण बुबुळारोपण करताना. सो कॉर्नियल ब्लाइंडनेस म्हणजे बुबुळाचे आजार, ज्याला आपण सामान्य भाषेमध्ये म्हणतो की फुल धरणं, हे कशामुळे असतात? वेगवेगळे कारण असतात. डोळ्याला मार लागण्यामुळे किंवा माल न्यूट्रिशन म्हणजे कुपोषण, इन्फेक्शन्स किंवा काही ऑपरेशनमुळे कॉम्प्लिकेशन झालं असेल तर, केमिकल बर्न्स किंवा जन्मतःच जे काही कॉर्नियाचे प्रॉब्लेम्स असतात त्याच्यामध्ये, या सगळ्यामुळे कॉर्नियल ब्लाइंडनेस होतो आणि या लोकांना नेत्रदानाचा उपयोग होतो. रेटिनल डिसऑर्डर्सला होत नाही. तर युजली जेव्हा नेत्रदान बऱ्याच लोकांना करायचं असतं, पण कसं करायचं हे माहिती नसतं. सो युज्युअल प्रोटोकॉल काय आहे? यू हॅव टू डोनेट युअर आईज विदिन 6 to 8 hours ऑफ डे. आम्ही तर म्हणतो 4 तासामध्ये सांगा, म्हणजे काय होतं, कॉर्निया खूप चांगल्या प्रकारे राहतात, त्यांचा उपयोग चांगल्या प्रकारे प्राप्त करता होऊ शकतो. कॉन्टॅक्ट द नियरेस्ट आय बँक as soon as any death occurs at your home. Switch off the fans, elevate the head of the donor with a pillow and keep wet cotton on the eyes of the donor. हे सगळं का करायचं? जेणेकरून आपलं बुबुळ म्हणजे कॉर्निया जे आपण ट्रान्सप्लांट करतो ते ओले राहावे. ते जर ड्राय पडले तर त्याचा उपयोग थोडा कमी प्रमाणात होऊ शकतो. सो यू हॅव टू कीप दॅट वेट. आणि हे थोडंसं प्रसंगावधान ठेवून या सगळ्या गोष्टी करायलाच लागतात. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या फॅमिली मेंबरचे डोळे चांगल्या प्रकारे लोकांना उपयोगी पडावेत, तर ह्या गोष्टी थोडंसं अवधान राखणं गरजेचं असतं. Then you have to keep the death certificate ready. Unless there is a death certificate ready, we cannot take the eyes. So we will see first whether the death certificate is there, and then only we can do the procedure. In case of death due to medical legal causes, proper permission वगैरे घेऊन ते करायला लागतं, एवढं लक्षात ठेवायला पाहिजे. And yes, very important that you have to have a written consent of family members. जर फॅमिली मेंबर्स नाही म्हणले तर तुम्ही घेऊ शकत नाही. दात्याची जरी इच्छा असली तरी, भले मृत्यूपत्रात लिहिलं असो किंवा कोणाला सांगितलं असो, पण नेक्स्ट ऑफ किनची जर तुम्हाला परमिशन असेल तर यू कॅनॉट टेक दोज आईज. सो देर आर सम फॅक्ट्स अँड लॉट्स ऑफ मिथ्स अबाउट आय डोनेशन, जे इंडियामध्ये अजूनही म्हणजे आम्हाला आश्चर्य वाटतं की एवढं प्रगत देश आता व्हायला लागलाय, एज्युकेटेड लोक आहेत, तरी इतकी मिथ्स आहेत. तर आधी थोडेसे फॅक्ट्स बघू आणि मग मिथ्स बघू. नो एज, जेंडर, जेंडर म्हणजे लिंग, स्त्री का पुरुष, नो एज, जेंडर, ब्लड ग्रुप, रिलिजन इज अ बार. कुठल्याही वयाचा व्यक्ती, कुठल्याही लिंगाचा, ब्लड ग्रुपचा आणि कुठल्याही रिलिजनचा म्हणजे कुठल्याही धर्माचा व्यक्ती आय डोनेशन करू शकतो. डोनर विथ हायपरटेन्शन, डायबिटीस अँड प्रिव्हियस सक्सेसफुल कॅटरॅक्ट सर्जरी हे लोक डोनेट करू शकतात. डोळ्याचं ऑपरेशन झालं कॅटरॅक्टचं म्हणून नाही करू शकत असं नसतं. त्यांचा कॉर्निया जर चांगला असेल तर 100% करू शकतो. पीपल विथ कॉर्नियल ब्लाइंडनेस ओनली गेट बेनिफिटेड ॲज आय टोल्ड यू, कारण कॉर्निया ट्रान्सप्लांट केला जातो, त्याच्यामुळे रेटिनाचे डिसीज असतील किंवा बाकी इतर ग्लॉकोमा आहे तर त्याची ट्रीटमेंट होत नाही. कॉर्नियाचे डिसीज असेल तरच त्याचा उपयोग होतो. नाउ सी देयर आर लॉट्स ऑफ मिथ्स. सो मेनी पीपल स्टिल थिंक दॅट इट इज प्रोहिबिटेड बाय देअर रिलिजन. पण कुठलाच धर्म असा म्हणत नाही की डोळे दान करू नका. नेत्रदानला सगळ्यात मोठं, देहदान किंवा नेत्रदान किंवा अवयवदान याला सगळ्यात मोठ्या प्रकारचं पावित्र्याचं स्थान कुठल्याही धर्मात आहे. कळलं की नाही? त्याच्यामुळे कुठलाही धर्म असं म्हणत नाही की आय डोनेशन करू नका. इट कॉजेस डिसफिगरमेंट ऑफ द फेस ऑफ द डोनर. त्याचा चेहरा ही तर फारच मोठी हास्यास्पद काय म्हणायचं मिथ आहे. का? कारण जेव्हा डोळे आम्ही काढतो तेव्हा त्या खोबडीमध्ये आम्ही व्यवस्थित कापूस ठेवून त्याच्यावर पापण्या व्यवस्थित आम्ही शिवतो, तिथे एखादा टाका घेतो किंवा नीट राहत असेल नीट ठेवतो आणि मग डोळा बंद करतो व्यवस्थित. त्याच्यामुळे चेहऱ्यामध्ये काहीच विद्रुपता येत नाही. द थर्ड व्हेरी इम्पॉर्टंट मिथ, समटाइम्स
we really feel like laughing that in this 21st century people still think that the donor will be born blind in the next life. आता तुम्ही सांगा, इतकं पवित्र कार्य केल्यानंतर पुढच्या जन्मी त्या माणसाला वरदान मिळेल का शाप मिळेल अंधत्वाचा, तुम्हीच सांगा मला. ओके, सो हे सगळ्यात मोठं मिथ आहे. फोर्थ थिंग इज दॅट द आईज कॅन बी सोल्ड ऑर बॉट. नाही, हे टोटली धर्मादाय चॅरिटेबल काम आहे, त्याच्यामुळे कोणी डोळे विकत घेत नाही किंवा कोणी डोळे विकत नाही. ओके, द होल ऑफ द आईज ट्रान्सप्लांटेड हे मिथ आहे, जे मी सांगितलं तुम्हाला की सगळा डोळा नाही, फक्त वरचा पापुद्रा, त्याच्या आजूबाजूचा काही पार्ट आता आजकाल उपयोगी केला जातो, त्याला स्क्लेरा म्हणतात. येस, अँड दिस इज वन मोर फनी मिथ दॅट द कलर ऑफ द आईज चेंज आफ्टर रिसिव्हिंग द डोनर्स कॉर्निया. हे काही काही सिरियल्स मध्ये मी बघितलंय आणि काही काही पिक्चर्स मध्ये पण दाखवलंय. पण यु नो द कलर ऑफ द आय डिपेंड्स अपॉन द आयरिस, म्हणजे जी बाहुली असते ना, त्याच्या बाजूचं जे पटल असतं त्याच्यामध्ये पिगमेंटेशन असतं, त्याच्यामुळे डोळ्याचा रंग ठरतो, कॉर्नियामुळे नाही. कॉर्निया किंवा बुबुळे टोटली ट्रान्सपरंट असतं, त्याच्यामुळे डोळ्याचा रंग हा अजिबात कॉर्नियामुळे ठरत नसतो. नाउ लेट्स सी हू कॅन डोनेट अँड हू कॅनॉट डोनेट. हू कॅन डोनेट? एव्हरीवन अँड एनीवन एक्सेप्ट एक्सक्यूज मी द फॉलोइंग कॉन्ट्राइंडिकेशन्स. आता कोण करू शकत नाही? ज्यांना एड्स आहे, टेटनस आहे, धनुर्वात आहे, हेपटायटिस म्हणजे कावीळ आहे, किंवा डोक्याचा मेंदूचा आजार आहे, एन्केफलायटिस, अक्यूट ल्युकेमिया, ब्लड कॅन्सर आहे, रेबीज, आणि सध्या कोविड-19 इन्फेक्शन. आता कोरोनामध्ये अजूनही एवढी इन्व्हेस्टिगेशन पेक्षा सायंटिफिक रिसर्च झालेले नाहीत, पण सध्या तरी कोविड-19 असलेल्या पेशंटचे डोळे नेत्रदानाला आम्ही घेत नाही, आणि त्याच्याबद्दल अजून बरंच संशोधन व्हायचंय. तर कोण हे रिसीव्ह करू शकतो? म्हणजे व्हॉट इज द एलिजिबिलिटी ऑफ द रेसिपियंट? The recipient can be of any age or gender, but the patient should be a case of corneal disease, which can be treated by corneal transplant. Retinal disease, glaucoma याच्यामध्ये इलाज होत नाही, मग अशी मी सांगितलेलं आहे. पण मी परत परत सांगू इच्छिते, लोकांना वाटतं की डोळ्याचा काही आजार असला तरी डोळा घातला दुसऱ्याच्या डोळ्यामध्ये की सगळं नॉर्मल होतं. नाही, फक्त वरचा कॉर्निया जो असतो, पापुद्रा वरचा, तोच आम्ही ट्रान्सप्लांट करतो. दीज आर द फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स. म्हणजे युजली लोकांना काय प्रश्न पडतात नेत्रदानाबद्दल, ते मी थोडस इथे लिहिलेलं आहे. कॅन आय डोनेट माय आईज वाईल स्टील अलाइव्ह? हे पण काही प्लेज मध्ये किंवा सिरियस मध्ये मी बघितलेलं आहे की कुर्बानी केली, माझ्या मुलाला डोळे दिले, माझे जीवन, असं काही करता येत नाही बरं का. हे मृत्यूनंतरच करायचं दान आहे. बाकी किडनी वगैरे गोष्टी आपण करू शकतो, पण डोळे आपण मृत्यूच्या आधी काढून देऊ शकत नाही. ओके, सो when we are alive we cannot donate our eyes. Then second question is how will my eye donation be used? Okay, तर तुमचा डोळा खूप चांगल्या क्वालिटीचा कॉर्निया असेल तर तो दुसऱ्या व्यक्तीला दिसण्यासाठी उपयोगी होऊ शकतो. पण तुमचं काही कारणामुळे जर कॉर्निया एवढा चांगला नसेल तर मे बी दुसऱ्या व्यक्तीला त्याचा दिसण्यासाठी उपयोग होणार नाही, पण वेगवेगळ्या रिसर्चसाठी किंवा काही वेळेला जेव्हा डोळे फुटलेले असतात मारामुळे, तेव्हा इमिजिएटली पॅच करण्यासाठी काही काही वेळा लागतो, त्यासाठी अशा वेगवेगळ्या कारणासाठी तुमचा डोळा यूज होऊ शकतो. म्हणजे कुठलाही डोळा हा वाया जात नाही, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. थर्ड, मस्ट आय मेन्शन अबाउट माय डिझायर टू डोनेट द आईज इन माय विल? तुमच्या मृत्यूपत्रामध्ये तुम्हाला लिहिणं गरजेचं असतं का? तुम्ही लिहिलं तर फारच चांगलं. किंवा नेत्रदानाचे प्लेज कार्ड किंवा प्रतिज्ञापत्र असतात हॉस्पिटल्समध्ये, नेत्रपेढीमध्ये, ते तुम्ही भरून देऊ शकता. पण तुम्ही हे जर काहीच केलं नाही, पण फक्त तुमच्या नेक्स्ट ऑफ कीन म्हणजे अगदी जवळच्या नातेवाईकाला, म्हणजे मुलगा मुलगी असं कोणाला सांगून ठेवलं की बाबा माझं झालं मृत्यूच्या नंतर मला नेत्रदान करायचं आहे किंवा देहदान, जे काय तुम्हाला करायचंय, ही तुम्ही इच्छा जरी नुसती व्यक्त केली आणि त्यांनी आम्हाला संमती दिली तर आम्ही ते करू शकतो, पण त्यांची नेक्स्ट ऑफ कीनची संमती हवी. सो हे तुम्ही लिहिलं नाही म्हणून तुमचे डोळे आम्ही नेत्रदान घेऊ शकत नाही असं काही नाही. तुमच्या नेक्स्ट रिलेटिव्हला सांगू शकता, नेक्स्ट ऑफ कीनला, तर ते आम्हाला संमती पत्रावर सही करून नेत्रदान तुमचं करू शकतात. ओके, डज द आय बँक नीड फायनान्शियल सपोर्ट? येस, 100%. कारण आय बँक्स किंवा नेत्रपिढी हा पूर्णपणे धर्मादाय असतात, कळलं की नाही? कारण डोळे विकले जात नाहीत आणि डोळे विकत घेतले जात नाहीत. तो या धर्मादाय संस्थांना कायम पैशाची गरज असते. का? कारण त्या डोळ्याचा मेंटेनन्स करून त्यासाठी वेगवेगळ्या मीडिया लागतात, इन्स्ट्रुमेंट्स लागतात, किंवा स्टाफ मेंटेन करायला लागतो, डोळे मेंटेन करायला लागतात, रजिस्टर मेंटेन करायला लागतात, खूप खर्च असतात. सो तुम्ही आय बँकेला अगदीच फायनान्शियल सपोर्ट करू शकतात, डोनेशन देऊ शकता, आणि ते एटीजीच्या अंडर असतं, त्याच्यापेक्षा टॅक्स लागत नाही. आर द होल आईज ट्रान्सप्लांटेड? जसं मी तुम्हाला सांगितलं की नाही, ओनली कॉर्निया अँड सम सराउंडिंग पार्ट विच इज कॉल्ड एज स्क्लेरा कॅन बी ट्रान्सप्लांटेड. ओके, तुम्ही आता डोळे ट्रान्सप्लांट केले, पुढे काय होतं त्याचं, असं बऱ्याच लोकांना प्रश्न असतो. सो आमचे नेत्रपेढीमध्ये अशी एक रजिस्टर असते ज्याच्यामध्ये कॉर्नियल ब्लाइंडनेस असलेल्या लोकांचे नावं लिहिलेली असतात.
की बाबा कोणाला किती सिव्हिअर ब्लाइंडनेस आहे, कोणाला किती गरज आहे, याप्रमाणे आम्ही हायरार्की प्रमाणे त्याच्यावर नावं लिहिलेली असतात. सो जेव्हा डोनर कॉर्निया अवेलेबल होईल तेव्हा फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आम्ही त्या रेसिपियंटला फोन करतो आणि त्याला लगेच दवाखान्यामध्ये हजर व्हायला लागतो. त्याच्या काही टेस्ट होतात आणि लगेचच अर्जंटली हे आम्हाला डोळे ट्रान्सप्लांट करायला लागतात. असं 2 दिवसांनी करू वगैरे असं होत नाही. इमिजिएटली म्हणजे जेव्हा केव्हा आम्ही नेत्रदानासाठी गेलेलो आहोत, तेव्हा आम्ही डोळे काढून आणतो नेक्स्ट डे इमिजिएटली कधी-कधी रात्रीतनं पण आम्ही ऑपरेशन करतो. ओके. Absolute secrecy is maintained regarding the donor's identity. Why? Because जर डोनरची आयडेंटिटी आपण रिव्हील केली तर नेत्रदाता आणि प्राप्तिकर्ता यांच्यामध्ये बरेच वेळेला इमोशनल थोडे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्याच्यामुळे हे ऍब्सोल्यूट सिक्रेसी इज मेंटेन आम्ही अजिबात रिव्हील करत नाही आणि दॅट इज बेस्ट फॉर बोथ द पार्टीज. ओके. And once the eyes are donated, the relatives get the appreciation certificate from the eye bank. Okay. And I'm very proud to say that I have got such appreciation certificates for so many times because it's our family tradition. And I'm very happy and very proud about it. तर केरॅटोप्लास्टी टेक्निक्स नको मी सांगत नाही तुम्हाला, पण जस्ट एक तुम्हाला सांगते की पूर्ण कॉर्निया पूर्वी आम्ही काय करायचो की अख्खा कॉर्नियाचा फुल थिकनेस आम्ही ट्रान्सप्लांट करायचो. पण आता इतक्या वेगवेगळे ऍडव्हान्सेस झालेले आहेत की आपण केवळ कॉर्नियाचे काही पापुत्रे वापरून लोकांना दृष्टी देऊ शकतो आणि त्याच्यामुळे त्याचे ग्राफ्ट असतात रोपण केलेले त्याचे रिजेक्शनचं प्रमाण खूप कमी झालंय. सो कॉर्नियाचे जे पापुत्रे आहेत म्हणजे कॉर्निया स्वतः इतका थिन आहे त्याचे एवढे पापुत्रे सो वेगवेगळे पापुत्रे करून पण आम्ही केरॅटोप्लास्टी आजकाल करतो. पूर्वीसारखं राहिलेलं नाहीये. सो इट्स अन ऍडव्हान्स आणि इंडिया कोणापेक्षाही डोळ्याच्या बाबतीत कमी नाही हे तुम्ही खात्रीपूर्वक माझ्याकडनं ऐकू शकता की आपले सायंटिस्ट आपले आय सर्जन्स खूप मोठे इनोव्हेशन्स करतायत जे जागतिक पातळीवर लोकांनी मान्य केलेली आहेत. फक्त प्रॉब्लेम काय की आपल्याकडे डोनरच मिळत नाही, लोक डोनेट करत नाही अँड दॅट इज द प्रॉब्लेम. सो वी हॅव टू हॅव अ रिअल 100% ड्राईव्ह फॉर दिस आय डोनेशन. ओके. आता यू कॅन सी दिस या डोळ्यात फूल पडलेलं आहे आणि दुसरा डोळा आफ्टर द केरॅटोप्लास्टी अँड यू कॅन सी what kind of vision you are having when you are having a corneal opacity and once the keratoplasty is done how clear vision you get. So this is pre and post corneal transplant. मला एक म्हणायचं की सर्वेंद्रियाणाम नयनम प्रधानम हे सगळ्यांनाच माहिती असेल. जसं मी पहिल्या माझ्या प्रेझेंटेशन मध्ये सांगितलं की आय इज द मोस्ट इम्पॉर्टंट सेन्स ऑर्गन बाय विच वी गेट 80% ऑफ नॉलेज. सो हे कायम लक्षात ठेवा आणि आपल्यामुळे जर कोणाला एवढी मोठी इम्पॉर्टंट दृष्टी मिळत असेल तर वाय नॉट डू इट. Donate eyes of your dearest after death. Let eye donation be a tradition in your family. And as I told you, I'm proud to have this tradition in my family. Be a symbol of hope for those who are waiting. Let us pledge our eyes today. Thank you. वंडरफुल. खरंच कुठल्याही प्रकारचं अवयवदान हे खरंच श्रेष्ठ दान असतात. आणि मला हे खूप सांगायला आवडेल मॅम तुम्हाला की आमचं जे उपायन जे दान शिबिर आम्ही दरवर्षी घेतो त्यामध्ये म्हणजे उपायन म्हणजेच भेटीच्या स्वरूपातलं दान असाच अर्थ त्यामध्ये आम्ही कायम म्हणतो. त्यामध्ये आय डोनेशनला दरवर्षी खूप छान रिस्पॉन्स मिळतो. आमच्या अनेक मेंबर्सनी देखील ह्यासाठी रजिस्टर केलंय. सो वी आर रिअली हॅपी की ह्या उपायन थ्रू ह्या अवेअरनेस ड्राईव्ह मध्ये एक छोटंसं पाऊल दीपस्तंभातर्फे देखील दरवर्षी आम्ही घेत आलेलो आहोत. आणि इट्स ॲब्सोल्यूट प्लेजर की आजच्या या म्हणजे हे जे आय डोनेशन फोर्टनाईट कॅम्पेन चालू आहे आणि त्यामध्ये आजचं हे आपलं सेशन झालंय. सो एक छान पद्धतीने वेगळ्या पद्धतीने ही आय डोनेशन ड्राईव्ह मध्ये आम्हाला सहभागी होता आला ह्याचा देखील आम्हाला खूप आनंद आहे. आणि खूप छान माहिती तुम्ही सांगितलीत मॅम. म्हणजे डोनेशनचे फॅक्ट्स आणि मिथ्स ऍब्सोल्युटली आय ओपनिंग होते. म्हणजे मिथ्स खरं तर खूप जणांना माहित असतात, आपण इझिली बोलून जातो की पण ते मिथ आहे हे समजायला कोणीतरी लागतं. ते आजच्या ह्या सेशन थ्रू झालं असं मला वाटतं. त्यामुळे इनफॅक्ट आज जेव्हा आम्ही ड्राईव्हला गेलो होतो तेव्हा मी म्हाताऱ्या माणसांना सांगितलं नाही, मी यंग लोकांना सांगितलं नेत्रदान का. पण वन्स दोज पीपल आफ्टर दॅट दोज पीपल्स डेथ दीज विल बी द पर्सन्स विल बी गिव्हिंग कन्सेंट. सो यंग लोकांना आम्ही जास्त सांगत होतो की तुम्ही का लोकांचं नेत्रदान करा आणि तुम्ही पण नंतर करा. दॅट इज रिअली इम्पॉर्टंट.
ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली. आणि हे यंग जनरेशन मध्ये हा अवेअरनेस पसरणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या अवेअरनेस ड्राईव्ह मधून तुम्ही आमच्यासाठी वेळ काढलात, कारण खरंच तुमचा ह्या ड्राईव्ह मध्ये तुम्ही खूप बिझी होतात, पण आमच्यासाठी हा आजचा वेळ काढलात आणि या सगळ्या आमच्या मेंबर्सना आणि ऑडियन्सना ही एकदम युजफुल, उपयुक्त आणि अत्यंत महत्वपूर्ण आय मेंटेनन्स, जो की खूप कमी बोलला जातो विषय, त्याबद्दल खूप महत्वपूर्ण माहिती दिलीत. त्याबद्दल दीपस्तंभातर्फे मनापासून तुमचे खूप खूप आभार मॅम. थँक्यू व्हेरी मच आजच्या या सेशनसाठी. आणि थँक्यू टू द ऑडियन्स जे आज जॉईन झाले. नंतर देखील हा व्हिडिओ आपल्यासाठी आहेच आहे, कायम आपल्यासोबत राहणारच आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून आय डोनेशनचा अवेअरनेस हा आपल्यासारख्या यंग जनरेशन पासून अगदी वयोवृद्धांपर्यंत मॅक्सिमम आपल्याला पोहोचवता येईल याची आपण काळजी घेऊयात. थँक्यू व्हेरी मच. आजचा नॉलेज शेअरिंग सेशन आपण इथेच समाप्त करत आहोत. धन्यवाद. थँक्यू ऑडियन्स अँड थँक्यू दीपस्तंभ. गेट गोईंग अँड गेट ग्रोईंग. थँक्यू सो मच मॅम.